नगरसेवक सुनील कामाठी यांच्या निधीतून प्रभाग 13 येथील बापूजी नगर येथे रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. शिवजयंतीचे औचित्य साधून नगरसेवक सुनील कामाठी यांच्या निधीतून प्रभाग 13 नव्याने प्रभाग 28 मधील बापूजी नगरमधील श्रीकांत कोळेकर घरते मोहन कोक्कुल यांच्या घरापर्यंत 13 लाख रुपये खर्चून होणाऱ्या रस्त्याचे स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते या कामाचे फेवर मशीनचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी नगरसेवक सुनील कामाठी, नारायण मोरे, हनुमंतू पेद्दी, अप्पू जवळगी, दीपक सातोलोलू, नरेश वल्लापोलू, नागेश म्हेत्रे, अंबादास फुले, नागनाथ काटमे, लक्ष्मण वाघमारे, राम म्हेत्रे, मक्तेदार संतोष कामाठी आदींसह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. प्रिय घर ते मोहन कोकुल घर या रस्त्याचं डांबरीकरणाचं उद्घाटन नगरसेवक निर्भव कामाठी यांच्या शुभहस्ते आणि इथे सगळे तमाम रहिवासी आमचे मित्र लारा असतील, दीपक असतील, अप्पू असतील, या सर्वांच्या उपस्थितीत मोहन कोकुल या सर्वांच्या उपस्थितीत आजच्या रस्त्याचं डांबरीकरणाचा शुभारंभ झालेला आहे. आणि ह्या प्रसंगी माननीय मी नगरसेवक सुनील कामाठी यांचा आभार व्यक्त करतो. तसेच या भागाचं अनेक कामाच्या आम्हाला मदत करतात. माननीय सुनीलजी कामाठी नगरसेवक यांनी आमच्या बापूजी नगरमध्ये फुले घरापासून ते मोहन कोकुल घरापर्यंत जे डांबरीकरणाचा रस्ता जे तयार करून दिलेला आहे हे आमच्या बापूजी नगरमध्ये खूप सोयीस्कर करून दिलेले आहेत. आणि आम्ही भाऊंना आभार व्यक्त करते की खरंच आमच्यासाठी चांगले रस्ते तयार करून दिले आणि याही पुढे चांगला रस्ता म्हणजे नियोजन करून रस्ते बनवावे आणि आमच्या समस्या पूर्ण करावे हेच आमची इच्छा आहे.